Hello everyone, am I audible now? Yes, sir. Okay, so let us proceed with today's lecture. In the last lecture, basically we have started chapter number 3, where we are interested in what are the properties of matter. We have started with elasticity and we have seen what is stress, what is strain in the last lecture. Hope everyone remember this. बरोबर आहे का? आपण गेल्या लेक्चरला काय काय पाहिलंय? स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेन म्हणजे काय, स्ट्रेसचे कोणकोणते प्रकार आहेत, स्ट्रेनचे कोणकोणते प्रकार आहेत, हे आपण लास्ट लेक्चरला पाहिलं आहे. बरोबर आहे का? Yes, sir. Okay. So we'll proceed with that point, and in this lecture, basically we are interested in what is elastic limit and what is a Hooke's law. I think this elastic limit and Hooke's law, these things you must have heard before also. So you can consider some example, like we are having some wire, and now what you are doing, you are trying to stretch that wire. If you are stretching that wire with the applied some force on it, then what will happen? After certain amount of force, that wire gets break. So this is that basically it is related with the Hooke's law and elastic limit. You can consider some example. I think in your practical course, you have already done some practicals where you are having one spring and you attach some mass to it, and that mass goes on oscillating due to the spring is there. Now, if you replace that spring with just a wire, and now what you are doing, you are going to apply mass on the hanger. If you go and add on the mass on the hanger, then what will happen? Can anyone tell me what will happen? समजा मी जे प्रॅक्टिकल आपण स्प्रिंगच्या बाबत केलं ना, की स्प्रिंग होती, त्या स्प्रिंगला मास अटॅच केलं होतं, त्यानंतर ते जे मास आहे ते ऑसिलेट होतं. हे जे आपण प्रॅक्टिकल केलं, त्याच प्रॅक्टिकल मध्ये समजा ती जी स्प्रिंग आहे, त्या स्प्रिंगला मी एका स्ट्रेट वायरने रिप्लेस केलं, which has some specific diameter, which has some specific length. And now what I am doing, I am increasing mass on the hanger. त्या हँगरवर जे मास ऍड करत गेलं तर काय होईल सांगा बरं? What do you expect? Can you tell me what will happen? जर ती जी काही हा बोला, त्या वायरवर स्ट्रेस निर्माण होईल, पण त्याची लेंथ वाढणार नाही. वायरची लेंथ वाढणार नाही. बरं, अजून कोणाचं काय म्हणणं आहे? जर त्या वायरला मी मास ऍड करत गेलो त्या हँगर मध्ये, तर काय होईल? राधेश्याम शिंदे बोला. सर्टन लिमिटला ते ब्रेक होईल. सर्टन लिमिट वायर. बरं, मुस्कान शेख तुमचं काय म्हणणं आहे? वायर स्ट्रेच होईल. वायर स्ट्रेच होईल. ओके, आणखी काही होऊ शकतं का? राधेश्यामने सांगितलं ते 90% करेक्ट आहे, मुस्कानने सांगितलं ते 50% करेक्ट आहे. राधेश्यामने सांगितलं की बाबा ते स्ट्रेच होणार नाही, पण वायर काही वेळाने तुटेल. सो तुटेल इट्स करेक्ट, पण ते स्ट्रेच होणार नाही, दॅट इज रॉंग. आणि मुस्कानचं म्हणणं जे आहे ते की स्ट्रेच होईल वायर, दॅट इज करेक्ट. बट ऍज यू गो ऑन इन्क्रीजिंग द मास इन द हँगर, तुम्ही त्या याच्यावर त्या हँगर मध्ये जेव्हा मास ऍड करत जाल तेव्हा काय होईल? एका स्पेसिफिक लिमिट नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये मास ऍड केलं की तुमची जी काही वायर आहे ती वायर तुटून जाईल. नाउ व्हाय इट्स हॅपनिंग? कोणी सांगू शकेल का बरं होत असेल? कोणी सांगू शकतो का का होतं असं, किंवा मास ऍड करत गेलो मी त्या वायर मध्ये आणि काही वेळानंतर ती वायर तुटली, का बरं? जास्त हिट झालं. काय झालं संकेत?
वायरवर जास्त लोड आल्यामुळे वायर हिट होऊन तुटली. वायरवर जास्त लोड आल्यामुळे वायर तुटते. ओके, अजून कोणाचं काही म्हणणं आहे का? संकेतने सांगितलं की वायरवर खूप जास्त लोड आला त्यामुळे वायर तुटू शकते. ओके, गुड. वायरला अजून इलास्टिक लिमिट पेक्षा जास्त स्ट्रेच केला त्याच्यामुळे. काय एकदा पुन्हा परत सांगाल का पुन्हा? वायरला इलास्टिक लिमिट असते ना स्पेसिफिक, त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रेच केल्यामुळं. ओके, गुड गुड. त्यांचं म्हणणं आहे की वायरला इलास्टिक लिमिट असतं काहीतरी आणि त्या इलास्टिक लिमिटच्या अबव जर फोर्स गेला तर ते वायर तुटू शकते. आता आपल्याला इलास्टिक लिमिट म्हणजे काय हे डिस्कस करायचं बेसिकली. आपण ऑलरेडी पाहिलंय की वी आर हॅव्हिंग सम डिफॉर्मिंग फोर्स, बरोबर आहे का? डिफॉर्मिंग फोर्स म्हणजे काय? अ फोर्स विच कॉजेस टू चेंज इन द डायमेन्शन ऑफ द गिवन ऑब्जेक्ट. मग समजा एखादा वायर घेतली, वायरला मी मास ऍड करत गेलो, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स will consider as a deforming force and which will basically change the dimension of the wire. जर तुम्ही मास ऍड करत गेला तर काय होईल? ती जी वायर आहे त्या वायरची लेंथ हळूहळू इन्क्रीज होत जाईल. We know one another thing about the elasticity, that if you remove the deforming force then wire will regain its original shape and size. बरोबर आहे का? डिफॉर्मिंग फोर्स बद्दल आपण हे बोललेलो आहे की डिफॉर्मिंग फोर्स म्हणजे काय? A force which causes to change the dimension of wire, and when you remove that deforming force, then due to the elastic property of the material regain its original shape and size. Now it will happen up to certain point only, and that point is basically elastic limit. So we are going to discuss what is elastic limit. So let us go ahead and try to see what is elastic limit. So as we have discussed the practical, that we are having one wire and you go on increasing the mass in the hanger, and after certain specific stress, maximum stress acting on that wire, your object does not regain its original shape and size after removal of that wire, after removal of that basically hanger with mass. मग इलास्टिक लिमिट मागाशी सांगितलं आपल्या बहुतेक पुन्हा मी सांगितलं की इलास्टिक लिमिटच्या वर जर मास ऍड केलं तर ती वायर तुटते. त्यापूर्वी एक महत्वाचं आहे की व्हॉट इज इलास्टिक लिमिट. तर एखाद्या मगाशी आपण जे एक्झाम्पल पाहिलं, समजा ती वायर घेतली, वायरला मी मास ऍड करत गेलो आणि त्यानंतर ते वायर जे आहे ते काय होणार? थोडी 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 स्ट्रेच होणार. हे आपण त्या याच्यावर ट्रॅव्हलिंग मायक्रोस्कोपवर पाहू शकतो किंवा किती वायर स्ट्रेच झाली. मी जर असं केलं की मास ऍड करत गेलो तर मला एक सर्टन स्पेसिफिक पोझिशन मिळते, सर्टन मॅक्सिमम स्ट्रेस मिळतो की त्या स्ट्रेसच्या नंतर जर मी त्या बॉडीवर जे काही डिफॉर्मिंग फोर्स आहे तो जर रिमूव्ह केला तर मला काय पाहायला मिळतं? तर ती जी काही वायर होती, ती जी बॉडी होती, ती पुन्हा परत तिच्या ओरिजिनल शेप आणि साईजला येत नाही. कळालं का? मग हे कुठपर्यंत होतं? केवळ जिथपर्यंत आपण तो मॅक्सिमम लिमिट म्हणतोय तिथपर्यंत. त्या मॅक्सिमम लिमिटच्या पुढे गेलो तर पुन्हा परत ओरिजिनल शेप आणि साईज येतो का? नाही येत. कळालं का सर्वांना? व्हॉट इज इलास्टिक लिमिट? अ मॅक्सिमम स्ट्रेस विदिन विच अ बॉडी रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज आफ्टर रिमूव्हल ऑफ डिफॉर्मिंग फोर्स इज कॉल्ड एज इलास्टिक लिमिट. म्हणजे जर एखादी बॉडी आहे त्या बॉडीवर मी मास ऍड करतो, उदाहरणार्थ मग स्प्रिंग वायर, त्या वायरवर मास ऍड करत गेलो तर काय होणार आहे? काही वेळानंतर जे असं होईल की तुम्ही तो डिफॉर्मिंग फोर्स काढून घेतला तर पुन्हा परत यू आर नॉट गेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज. तुम्हाला एक्झाम्पल पाहिजे असेल, समजा एखादी स्प्रिंग आहे आपल्या, सर्वांनी स्प्रिंग पाहिली आहे का? येस सर. ओके, तर ही स्प्रिंग कुठे कुठे पाहिली सांगता येईल कोणाला? कुठे कुठे पाहिलेली आहे स्प्रिंग यापूर्वी? स्प्रिंग कुठे कुठे पाहिली असणार सांगा बरं. स्प्रिंग ऍट शॉक ऑब्झर्वर्स. गुड. शॉक ऑब्झर्वर मध्ये आपल्याला स्प्रिंग पाहायला मिळते, बरोबर ना? मग गाडीचे शॉक ऑब्झर्वर आपण खराब झाले म्हणतो, बरोबर ना? मग काय होतं बरं शॉक ऑब्झर्वर खराब झाल्यामुळे? What do you think? What's happened when shock absorbers damaged? गाडीच्या शॉक ऑब्झर्वर मध्ये स्प्रिंग असतं, सर्वांना माहिती आहे, बरोबर ना? 4 चाकी घ्या किंवा 2 चाकी घ्या, या दोन्हींच्या मध्ये शॉक ऑब्झर्वर असतात. आणि शॉक ऑब्झर्वरचं काम काय असतं? त्याचे जे खालून खड्डे लागतात ना गाडीला, म्हणजे आपण गाडी खड्ड्यात गेली तर आतमध्ये बसलेला पॅसेंजर आहे त्याला तो खड्डा खूप जास्त प्रमाणात म्हणजे सेन्स नाही झाला पाहिजे.
तो जो खालून शॉक बसणार तो ऍब्झॉर्ब करायचा, हे शॉक ऑब्झर्वरचं काम. जेव्हा शॉक ऑब्झर्वर आपण खराब होतो म्हणतो त्यावेळेस काय होतं, तर शॉक ऑब्झर्वर मध्ये काय असतं, बेसिकली एक स्प्रिंग असते आणि ती स्प्रिंग काय करते, तर जशी गाडी खड्ड्यात गेली की ती स्प्रिंग कॉम्प्रेस होऊन पुन्हा परत रिलीज होते आणि जेव्हा रिलीज होते ना त्यावेळेला तुम्हाला तो खड्डा जो आहे तो कळत नाही आहे. पण शॉक ऑब्झर्वर जर खराब झाला म्हणलं तर काय होणार आहे, ती स्प्रिंग कॉम्प्रेस होऊन लगेच रिलीज होते आणि जेव्हा ती रिलीज होते ना त्यावेळेला ती एवढी फास्ट रिलीज होते की तुम्हाला खटखट खटखट किंवा असा खड्ड्यामध्ये गाडी गेल्याचा आवाज किंवा तुम्हाला आगळे बसल्याचा जो फील आहे तो येतो. मग हे जे आहे हे का होतं, बिकॉज दॅट शॉक ऑब्झर्वर जी काही स्प्रिंग असते ती स्प्रिंग डॅमेज झालेली असते. तिचं जे काही इलास्टिक लिमिट असते त्या इलास्टिक लिमिट पेक्षा जास्त वजन त्या गाडीवर टाकलं गेलेलं असतं. मग हे वजन कसं टाकलं जातं किंवा हाऊ दॅट मॅक्सिमम स्ट्रेस इज डेव्हलप बाय इन्क्रीजिंग द लोड ऑन द व्हेकल. समजा एखादी टू व्हीलर आहे, टू व्हीलरवर एक माणूस बसला, शॉक ऑब्झर्वर खूप छान काम करतो, तुम्हाला काही खड्डे आलेले जाणवत नाही. गाडीवर दोन माणसं बसली तरी शॉक ऑब्झर्वर खूप चांगलं काम करतो. पण जर असं केलं, एक टू व्हीलर आहे त्या टू व्हीलरवर 5 माणसं बसवली आणि आता ती गाडी घेऊन आपण रस्त्याने चाललोय, तर काय होईल, खड्डे जास्त जाणवतील का कमी जाणवतील? जास्त जाणवतील. जास्त जाणवतील खड्डे. मग हे व्हाय इट्स हॅपन, बिकॉज देअर इज अ इलास्टिक लिमिट. दोन माणसं जोपर्यंत बसतो तोपर्यंत इलास्टिक जे होतं, इलास्टिकनेस ऑफ दॅट शॉक ऑब्झर्वर इज गुड. 2चं 3 झालं, 3चं 4 झालं, 4चं 5 झालं, तर काय होणार आहे, वी विल क्रॉस द इलास्टिक लिमिट आणि मॅक्सिमम स्ट्रेसचं जे लिमिट आहे त्याच्या अंडरच फक्त काय होणार आहे, तो शॉक ऑब्झर्वर वेल वर्क होणार आहे, चांगला वर्क होईल. पण त्याच्या अबोव जर गेला तर शॉक ऑब्झर्वर विल नॉट बी वर्क. सो सेम थिंग इज हिअर. Maximum stress within which body regains original shape and size after removal of deforming force is called as elastic limit. आणि त्या इलास्टिक लिमिटच्या पुढे गेलात तर तुमचा ओरिजिनल शेप आणि साईज जे आहे त्या दिलेल्या ऑब्जेक्टचं ते रिगेन होत नाही. If the deforming force exceeds that elastic limit, then body does not require its original shape and size and it permanently get deformed. म्हणजे तुम्ही जर उदाहरणार्थ समजा आपल्या पेन मध्ये स्प्रिंग असतं ना, माहितीये का, जे खटकेचे पेन होते पूर्वी, त्या आताही मिळतात आपल्याला, बाजारात गेलो तर खटकेचे स्प्रिंग पेन मिळतात. त्याला पाठीमागून एक बटन असतं, बटन दाबलं की आपली जी काही पेन बॉल पेनची पुढची नीप असते ती बाहेर येते आणि पुन्हा परत प्रेस केलं की ते आतमध्ये जाते. की अशा प्रकारचा पेन पाहिलाय का? येस सर. मग हा जो पेन असतो त्या पेन मध्ये समजा ती आतमध्ये स्प्रिंग असते, सर्वांना माहितीये ना, आतमध्ये येस सर. मग ही आतमधली जी स्प्रिंग आहे त्या स्प्रिंगचं काम काय असतं, तर तुम्ही जेव्हा त्या स्प्रिंगला पाठीमागचा जो खटका आहे त्याला खटक्याला आतमध्ये प्रेस करता तेव्हा ती स्प्रिंग कॉम्प्रेस होते. परत स्प्रिंग एकदा खटका दाबला तर ती स्ट्रेच होते किंवा ओरिजिनल पोझिशनला जाते. मग ती स्प्रिंग बाहेर काढली बोटाने ओढली तर पुन्हा परत जशी आहे तशी होते का बरं? नो सर. नाही होत. म्हणजे काय, तर ती स्प्रिंग परमनंटली डिफॉर्म होते. मग काय होते परमनंटली डिफॉर्म? बिकॉज वी हॅव एक्सीड द लिमिट ऑफ इलास्टिकनेस. बरोबर आहे का? इलास्टिकनेस जे काही लिमिट आहे त्या लिमिटच्या वर आपण गेलो तर पुन्हा परत तुमची जी काही स्प्रिंग आहे ती ओरिजिनल शेप आणि साईजला येत नाही. सो दिस इज द बेसिकली व्हॉट इज इलास्टिक लिमिट. तुम्ही कोणत्याही एखादं एक्झाम्पल कन्सिडर करू शकता. स्प्रिंगचं एक्झाम्पल घ्या तर स्प्रिंगच्या केसमध्ये देखील आपण ते इलास्टिकनेस कन्सिडर करू शकतो. वायर घेतली तर वायर मध्ये देखील इलास्टिकनेस, आपला इलास्टिक लिमिट जे आहे ते ऑब्झर्व होतं. किंवा समजा एक मी रबर बँड घेतलं, फक्त सिंपल रबर बँड घेतला आणि रबर बँडला खूप ताणलं. आफ्टर सर्टन मॅक्सिमम स्ट्रेस लिमिट युअर रबर बँड डज नॉट रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साइज. म्हणजे समजा एक आपण सर्वांना हे माहितीये बरोबर, ओरिंग माहितीये का? कुकरला ओरिंग असते, माहितीये का? कुकर माहितीये सर्वांना? येस सर. कुकर मध्ये एक रिंग असते. आता ही जी रिंग असते काय बनवली असते, ती इज मेड ऑफ सम रबर. आता ती जी रिंग आहे त्या रिंग मी खूप ओढलं, 4-5 बाजूने बऱ्याच वेळ ओढलं आणि त्यानंतर पुन्हा परत तिला मी त्या कुकर मध्ये बसवायचा प्रयत्न केला तर पुन्हा परत ती त्या कुकर मध्ये बसते का बरं? नो सर, फिट नाही बसत. हा, फिट बसत नाही. का फिट बसत नाही? बिकॉज दॅट रबर बँड loses its elasticness
and it permanently get deformed. मग हे का होतं? Because of we have applied maximum amount of force on it, and after that maximum amount of force there is a maximum limit of stress is observed, and हे maximum stress limit जे आहे ते जर त्याच्या पुढे आपण गेलो तर काय होणार आहे? Your body will not get regain its original shape and size, it get permanently deformed. हे कळालं का इलास्टिक लिमिट काय असतं? येस सर. मग मगाचं जे वायरचं एक्झाम्पल होतं आपण म्हणलेलो, तर मगाशी पूनमने सांगितलं की ती ऑब्जेक्ट जे आहे ते इलास्टिक लिमिटच्या पुढे गेलेलं असतं, त्यामुळे वायर तुटते. मग त्यामुळे वायर तुटली असेल तर इलास्टिक लिमिटमुळे नाही. इलास्टिक लिमिट काय करतं? फक्त त्याचं ओरिजिनल शेप अँड साईज जे आहे ते रिगेन करायचा प्रयत्न करतं. त्याच्या लिमिटच्या अंडर असाल तर युअर ओरिजिनल शेप अँड साईज विल बी रिगेन, अदरवाइज युअर बॉडी विल गेट परमनंट डिफॉर्म. मग इलास्टिक लिमिट हे आन्सर नाही, पण इलास्टिक लिमिटच्या देखील आपण खूप पुढे गेलो तर काय होतं हे महत्वाचं आहे. इलास्टिक लिमिट हे तर काय करतं? तुमच्या बॉडीला ओरिजिनल शेप आणि साईज घ्यायची का नाही, द्यायची का नाही, इथपर्यंतचं लिमिट सांगतं की इथपर्यंत फोर्स अप्लाय केला, एवढा फोर्स अप्लाय केला तरच तुमची ओरिजिनल शेप आणि साईज येईल, अदरवाइज येणार नाही. आणि तुम्ही त्याच्या पुढे गेलात तर तुमचं जे काही ओरिजिनल ऑब्जेक्ट असेल त्याची काहीतरी लेंथ असेल एल, तर त्यानंतर जर तुम्ही डिफॉर्मिंग फोर्स रिमूव्ह केला तर तुमचा जी काही लेंथ एल होती ती परत रिगेन होणार नाही. दॅट लेंथ विल बी एल प्लस सम एल प्राईम, काहीतरी दुसरी अजून लेंथ असेल त्याला. सो दिस इज इलास्टिक लिमिट. इलास्टिक लिमिट कळालं सर्वांना? येस सर. Okay. So let us go and analyze another example or another property, that is a Hooke's law and its experimental verification. Now what is Hooke's law? आतापर्यंत आपण काय पाहिलं तर we are having that elastic limit. स्ट्रेस स्ट्रेन पाहिलं नंतर इलास्टिक लिमिट पाहिलं. इलास्टिक लिमिट म्हणजे काय सांगितलं मी तुम्हाला, सांगा बरं. इलास्टिक लिमिट म्हणजे काय सांगा? The certain limit from which we can gain its original shape and size. येस, एक सर्टन लिमिट असते, त्या लिमिट पर्यंत आपण डिफॉर्मेशन फोर्स रिमूव्ह केला तर तुमचं ओरिजिनल शेप अँड साईज तुम्हाला अचीव होते. दॅट इज इलास्टिक लिमिट. नाउ व्हॉट इज हुक्स लॉ? नाउ वी आर गोइंग टू डिस्कस दिस हुक्स लॉ. फॉर दॅट लेट अस कन्सिडर एन एक्झाम्पल. एक प्रॅक्टिकल पाहूया. सो प्रॅक्टिकल काय दाखवलं? डायग्राम सर्वांना डायग्राम दिसते का? हो. तर डायग्राम मध्ये पहा, व्हॉट वी आर हॅव्हिंग हियर. वी आर हॅव्हिंग वन स्प्रिंग. एक वायर आहे, एक स्प्रिंगची बनवलेली, सॉरी एक स्प्रिंग आहे वायरची बनवलेली, आणि त्याला काय केलं आपण नंतर मास ऍड करत जाणार. हँगर आहे आणि त्या हँगर मध्ये मास ऍड करत जायचं. सो व्हॉट विल हॅपन? आपण ऑलरेडी अशा प्रकारचं प्रॅक्टिकल केलेलं आहे, बरोबर आहे का? हे प्रॅक्टिकल केलं का तुम्ही क्लासरूम मध्ये, आपल्या प्रॅक्टिकल लॅब मध्ये? अजून एक प्रॅक्टिकल कोणी कोणी केलं बरं? प्रॅक्टिकल परफॉर्म हे अशा प्रकारचं की स्प्रिंग आहे, स्प्रिंगला मास ऍड करत गेलो आपण. पूनम चव्हाणने केलं, ओके. नंतर वर्षा पवारने केले, गौरी देवकाते, आनंद मुगले, राधेश्याम शिंदे, शुभम गुंजाळ. सो बऱ्यापैकी मुलांनी हे प्रॅक्टिकल केलेलं आहे. या प्रॅक्टिकल मध्ये आपण काय करतो तर वी आर गोइंग टू मेजर अ बेसिकली इलॉंगेशन ऑफ दॅट वायर or that spring. Now what will happen if we apply very small deforming force on the spring? Then wire will get small, wire will change shape and size, and after you remove that it will regain its original position. For a small deformation, when we consider that strain is there and stress is there, then we can say stress and strain are proportional to each other. मग स्ट्रेस म्हणजे काय आणि स्ट्रेन म्हणजे काय सांगा बरं? स्ट्रेस म्हणजे काय? द फोर्स पर युनिट एरिया. स्ट्रेस म्हणजे फोर्स पर युनिट एरिया. आणि स्ट्रेन म्हणजे काय? चेंज इन डायमेन्शन पर ओरिजिन डायमेन्शन. येस, चेंज इन डायमेन्शन पर ओरिजिनल डायमेन्शन. मग या केस मध्ये समजा मी स्मॉल डिफॉर्मेशन फोर्स अप्लाय केला, स्मॉल मास ठेवलं, समजा ही स्प्रिंग घेतली आणि स्प्रिंगला थोडंसं मास ऍड केलं. हे तो मास ऍड केल्यानंतर काय होईल? देयर विल बी सम ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन दिस मास, सो स्प्रिंग विल गेट स्ट्रेच. आता हे स्मॉल स्ट्रेचिंग जे आहे ते कशामुळे होणार आहे? बिकॉज वी हॅव ऍडेड स्मॉल मास. मग या स्मॉल मास मुळे काय होईल?
there will be some downward force acting on it, and we can determine what will be the stress. जशी स्ट्रेस वाढत जाईल तसं स्ट्रेनची व्हॅल्यू पण वाढत जाणार, बरोबर आहे का? म्हणजे उदाहरणार्थ समजा मी जर पहिल्यांदा 10 ग्रॅम मास ऍड केलं त्या वेट बॅलन्स मध्ये, त्या हँगर मध्ये, तर वायर आहे थोडीशी स्ट्रेच होईल, त्याची काही वायर दिसते ती स्प्रिंग दिसते थोडी स्ट्रेच होईल. त्यानंतर मास मी ऍड केलं, 10चं 20 केलं, 20चं 30 केलं, तर व्हॉट विल हॅपन, ऍज आय एम गोइंग increasing the mass in the hanger, there will be increasing the stretchness of the spring. What I can say, if I am having very small deformation force there, then we can say stress and strain are proportional to each other. Now if you consider spring, which is made up of some wire which has a length L, and this wire has a cross sectional area A, and now I am going to add up masses in that pan, and now I am going to measure its elongation, extension with the help of vernier scale. मग या ठिकाणी आपण स्केल लावून मेजर करू शकतो, किंवा we can directly measure this with the help of that traveling microscope. मग हे मी मेजर करेल तर काय ऑब्झर्व होईल सांगता येईल का? ऑब्झर्वेशन काय असेल आपलं, की काही सर्टन लिमिट पर्यंत आपल्याला काय ऑब्झर्व होईल, तर ती जी वायर आहे ती स्ट्रेच होत जाते. अँड नाउ इफ आय ट्राय टू ड्रॉ अ ग्राफ ऑफ स्ट्रेचिंग फोर्स वर्सेस एक्सटेंशन. सो व्हॉट इज एक्सटेंशन? एक्सटेंशन इज नथिंग बट द ओरिजिनल लेंथ मायनस elongated length or observed length, बरोबर आहे का? फॉर अ गिवन लेंथ वी कॅन डिटरमाइन. समजा मी एक 10 ग्रॅम मास ऍड केलं तर काय होईल, की वायर समजा 1 ग्रॅमनी स्ट्रेच झाली, 1 सेंटीमीटर स्ट्रेच झाली, तर मला काय कळेल, डेल्टा एल इज 1 सेंटीमीटर. अप्लाय केलेला मास 1 ग्रॅम होतं, सो 1 ग्रॅम मल्टिप्लाइड विथ जी व्हॅल्यू, that will be the applied load or stretching force. And if now I am going to draw the graph of this stretching limit or elongation as well as load, then what will I observe? I will observe with increasing the stretching force there will be extension increases, बरोबर आहे का? पहिल्यांदा बघा, इथे जर 1 ग्रॅम असतं, समजा मी ती जी मागाची तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं, त्या एक्झाम्पल मध्ये आपण समजायचा ग्राफच्या ठिकाणी आता काय करू, आपण एक टेबल ड्रॉ करायचा प्रयत्न करू. इथे काय कन्सिडर करायचं, मास, आणि इथे काय असणार आहे, फोर्स, सॉरी इलॉंगेशन, लेंथ हवं ते डेल्टा एल, बरोबर आहे का? समजा मी 1 ग्रॅम मास ऍड केलं, पहिल्यांदा 1 ग्रॅम मास ऍड केलं तर 1 सेंटीमीटर एवढं माझं इलॉंगेशन होतं. मी मासची व्हॅल्यू अजून 1 ग्रॅमने वाढवतो. इफ आय मेड इट 2 grams, then delta will be 2. If I make this m as a 4 grams, then इथं काय होईल, डेल्टा एल ची व्हॅल्यू किती होईल, 4. वाढेल, बरोबर ना? 2 पेक्षा तर कमी होणार नाही, 4 होईल. जर इथे मी 10 केलं तर इथे काय होईल, 4 पेक्षा सर्टनली जास्त असणार. इट कॅन बी 11, इट कॅन बी 12, or it can be 10, depend upon what type of mass we are having or what type of spring is made up of. मग अशा प्रकारचं मी पाहिलं तर हे मास मल्टिप्लाइड विथ जी केलं तर मला काय मिळेल, लोड, बरोबर आहे का? m into g is what? Stretching force. मग मला ऑब्झर्व काय होईल, as I am going on increasing the mass in the hanger, there will be elongation taken place, and that elongation is directly proportional to the applied force or stretching force. इथपर्यंत कळालं सर्वांना? येस सर. मग असं केलं चालेल का, की हे स्ट्रेचिंग फोर्स आहे, समजा इथे मी 1 ग्रॅम पासून चालू केलं, 4 ग्रॅम पर्यंत आलो, 10 ग्रॅम पर्यंत आलो, 10चं मग मी 100 ग्रॅम केलं, तर 100ला काय मिळायला पाहिजे सांगा बरं, इलॉंगेशन किती मिळायला पाहिजे? तुमचं म्हणणं असेल मग 100, बरोबर आहे का? हे होईल का? 10 ग्रॅम पर्यंत आलो आपण, 10 ग्रॅम पर्यंत आपल्याला दिसतं काय, तर ऍज आय गोज ऑन इन्क्रीजिंग देअर विल बी डेल्टा एल इन्क्रीजेस, बरोबर आहे का? मी 10चं 100 केलं तर काय होईल बरं, 100 सेंटीमीटर एवढं इलॉंगेशन होईल का? नो सर. नो. व्हॉट विल हॅपन, जसं हे मी वाढवत जाईल ना तसं एक लिमिट येईल, की ज्या लिमिट नंतर इथे कुठेतरी ही जी वायर आहे ना ती तुटून जाईल.
बरोबर आहे का? Yes, sir. Okay. So if you try to draw a slope, a slope of this straight line, then it has some specific meaning. मग हा स्लोप काय सांगतो? तर स्लोप म्हणजे काय? डेल्टा एल इज इक्वल टू किंवा ते जे इलॉंगेशन आहे ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो विथ द हेल्प ऑफ दॅट स्लोप. सो स्लोप इज व्हॉट? स्लोप इज मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी म्हणजे काय? अप्लाय केलेला फोर्स आणि एक्सटेन्शन यांच्यातलं रिलेशन. हा स्लोप म्हणजे काय असणार आहे? स्लोप म्हणजे काय सांगा बरं? स्लोपची डेफिनेशन. स्लोप म्हणजे काय असतं? डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स. बरोबर आहे का? डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स म्हणजे स्लोप का? बरोबर आहे का सांगा? स्लोप कोणी कोणी कॅल्क्युलेट केला बरं यापूर्वी? वेगवेगळ्या प्रॅक्टिकल मध्ये आपण स्लोप कॅल्क्युलेट केला असणार आहे. स्लोप कॅल्क्युलेट केलाय का? येस ऑर नो? यस. हो. नाही केला स्लोप कॅल्क्युलेट आतापर्यंत कधीच? केलाय. कोणी कोणी केला त्याने हात वर करा बरं. ओके, बऱ्याच जणांनी केलेला आहे. हात जॉईन करा. मग स्लोप म्हणजे काय असतं? तर स्लोप इज नथिंग बट द रेशो ऑफ डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स. स्लोप म्हणजे काय? डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स. आता या केस मध्ये वाय म्हणजे काय? डेल्टा एल. बरोबर ना? म्हणजे डेल्टा एल बाय डेल्टा एफ विल बी द स्लोप अँड विच इज नथिंग बट द मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. कळलं का? मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी म्हणजे काय? येस सर. Okay. So we can determine that modulus of elasticity, and modulus of elasticity is nothing but the slope. सर परत सांगा एकदा. आता पहा, हा जो स्लोप आहे ना, ही स्ट्रेट लाईन पर्यंत कळाली. स्ट्रेट लाईन कळाली का? इथपर्यंत येणार आहे ती. इथपर्यंतच कळालंय का? स्ट्रेट लाईन पर्यंतच. येस सर. मग आता स्लोप डिटरमाइन करायचं तुम्हाला. स्लोप म्हणजे काय सांगतो आपण? स्लोप इज व्हॉट? डेल्टा वाय बाय डेल्टा एक्स. बरोबर आहे का? आणि जर डेल्टा वाय म्हणजे काय? या केस मध्ये काय असणार? वाय एक्सिस ला काय आहे? एक्सटेन्शन आहे. बरोबर ना? मग मी या स्ट्रेट लाईन वरचे दोन पॉईंट घेतले. समजा हा एक पॉईंट घेतला आणि हा एक पॉईंट घेतला. हा जो पॉईंट आहे समजा कोऑर्डिनेट आहे x2 y2 आणि हा पहिला पॉईंट त्याचे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1. मग मी डेल्टा वाय म्हणजे काय? तर y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. y2 म्हणजे काय? इथलं काहीतरी इलॉंगेशन. y1 म्हणजे काय? इथलं इलॉंगेशन. x2 म्हणजे इथला फोर्स आणि y2 म्हणजे इथला फोर्स. मग आपल्याला मिळतंय काय? दिस y2 minus y1 is what? Delta L or elongation and delta F. Delta F is a force, stretching force. So this slope is nothing but the what? Delta L by delta F. And delta L by delta F is known as a modulus of elasticity. कळलं का? हो सर. Okay. Now, if you just try to look at this modulus of elasticity, then we know delta L by delta F is your modulus of elasticity. If you now multiply and divide both sides by volume of the wire, आपलं इक्वेशन पाहिजे पहा. डेल्टा एल इज इक्वल्स टू मी इक्वेशन दिली. डेल्टा एल इज इक्वल स्लोप इनटू एफ. जर या दोन्ही याला मी व्हॉल्यूम ने मल्टिप्लाय केलं तर व्हॉट आय विल गेट? एफ मल्टिप्लाइड विथ स्लोप इज इक्वल्स टू व्ही बाय व्ही मल्टिप्लाइड विथ डेल्टा एल. मग इथं जे स्लोप आहे हे इक्वेशन, या इक्वेशनला मी दोन्ही साइडने किंवा मल्टिप्लाय केलं किंवा एका साइडला जरी डिवाइड केलं तरी चालेल.
So I will get delta L multiplied with V is equals to slope multiplied with F multiplied with V. I can take this V to this side. So I will get slope into F is equals to delta L into V by V. Then we can write down this volume as length into cross sectional area. Volume wire कसं मिळणार आहे आपल्याला A into L. So if I substitute this A into L in this equation, then what I will get? This slope F multiplied slope is equals to AL divided by AL into delta L. जर मी यातला A इथला जो आहे वरचा तो जर या साइडला नेला आणि स्लोप इकडे घेतला तर काय होईल पहा F by A म्हणजे काय हा जो वरचा A होता एरिया हा मी कुठे घेऊन जातोय इथे मला काय मिळालं F by A is equals to आता डेल्टा L इथं उरलं काय पहिलं मग इथं काय उरलं असणार आहे L बरोबर आहे का हा L इथे लिहिला इकडचा स्लोप इकडे घेतला इथे A चा A आहे तसंच आहे तसंच फक्त रिराइट करायचा प्रयत्न करतो what I will do I will try to write down here then you will realize it काय करायचं ही जी साइड आहे या साइड मधला A राइट हँड साइडला घेऊन जायचा डिनॉमिनेटरचा काय आलं F by A आलं बरोबर आहे एवढं कळालं का आणि इकडचा स्लोप जो आहे तो स्लोप लेफ्ट हँड साइडला घेऊन जायचा मग इथे जेव्हा A इकडे घेऊन गेलो तेव्हा इथे L उरला होता इकडे स्लोप हा न्यूमरेटरला होता तो इकडे गेल्यानंतर काय होईल डिनॉमिनेटरला जाईल त्यानंतर इथे काय उरलं असणार आहे एरिया असणार आहे लेंथ असणार आहे आणि इथली लेंथ शेअर्स लिहिली सो A इज हियर लेंथ इज हियर मल्टिप्लाइड विथ डेल्टा L मग हा जो L इथे खाली डिनॉमिनेटरला आहे तो L मी कुठे घेऊ शकतो I can take to the this side also. So what I have observed F by A is equals to L divided by A into slope multiplied with delta L by L. बरोबर आहे का हे कळालं का आता हे काय सांगा बरं F by A काय असतं मग फोर्स पर युनिट एरिया काय आहे ते स्ट्रेस आपण स्ट्रेसची डेफिनेशन पाहिली ना स्ट्रेस इज इक्वल टू व्हॉट F by A आणि डेल्टा L by L काय असतं चेंज इन डायमेन्शन पर युनिट डायमेन्शन स्ट्रेन म्हणजे काय मिळालं मला स्ट्रेस इज इक्वल्स टू L डिवाइड बाय स्लोप इनटू A मल्टिप्लाय विथ दॅट स्ट्रेन मग तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी L कॉन्स्टंट आहे बरोबर आहे ना आपल्या दिलेल्या प्रॅक्टिकल मध्ये लेंथ ओरिजिनल लेंथ त्याचं क्रॉस सेक्शनल एरिया पण कॉन्स्टंट असणार इनिशियल आणि स्लोपची व्हॅल्यू जी आहे ती तुम्हाला कॅल्क्युलेट करायची सो दॅट विल बी ऑल्सो कॉन्स्टंट सो वी कॅन से इट इज वन कॉन्स्टंट सो व्हॉट आय कॅन राईट डाऊन याला आपण कॉन्स्टंट म्हणून आपण अल्फा ठिकाणी काय करू के वापरूयात सो के इज सम कॉन्स्टंट सो दिस इम्प्लाइज युअर स्ट्रेस अल्फा इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द stress here we are denoted by this letter sigma is directly proportional to the strain and strain is denoted by this epsilon so we can say your stress is a proportional to the strain in an elastic limit कळालं का हे कळालं का कशा प्रकारे आपण प्रूव्ह केलं किंवा स्ट्रेस आणि स्ट्रेन हे एकमेकाला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे ते कसं प्रूव्ह केलं कळालं का यस सर कोणाला कळालं त्यांनी हात वर करा बरं दोघांनाच कळालंय का ठीक आहे चौघ 5 बाकीच्यांना कळालं नाही का ते कशा प्रकारे एक्सप्लेन केलं ते मी ठीक आहे हँड्स डन तर आपण पाहिलं की
this stress and strain, they are directly proportional to each other. This is what we have observed here. So this modulus of elasticity we have discussed here, which is nothing but the slope of this graph that we have discussed in the last slide, and which can be written down or which can be defined as a ratio of stress to the strain. We can determine its unit also. Can you tell me what is the unit of modulus of elasticity? करताल का कॅल्क्युलेट? आपण पहा, इलास्टिसिटी म्हणजे काय सांगितलंय? डेल्टा एल बाय डेल्टा एफ, बरोबर आहे का? स्लोप इज व्हॉट? डेल्टा एल बाय डेल्टा एफ. मग एल चं युनिट काय आहे? एल ला काय युनिट असतं? एल म्हणजे काय? लेंथ, बरोबर ना? इलॉंगेशन, लेंथ. त्याचं युनिट काय असणार आहे? मीटर, बरोबर आहे का? येस सर. आणि डेल्टा एफ चं युनिट काय असेल? फोर्स, न्यूटन. न्यूटन. सो मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी इज गिवन ॲज मीटर पर न्यूटन, बरोबर आहे का? येस सर. मग आपण तो जो काही न्यूटन आहे त्या न्यूटनला पण काही वेगळ्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. सो बेसिकली तुम्ही किंवा हे रिलेशन पाहिलं, सिग्मा इज इक्वल टू अल्फा ई. सो वेअर यू कॅन राईट डाऊन दिस इज इक्वल टू सिग्मा. Using this relation also I can write down what will be the unit of this modulus of elasticity. So sigma is equals to k into epsilon, where sigma काय आहे सांगा बरं? Stress. So it has unit of stress. unit काय असतं? न्यूटन पर मीटर स्क्वेअर, बरोबर आहे का? येस सर. त्यानंतर हा एप्सिलॉन जो आहे तो एप्सिलॉन युनिट काय असतं? एप्सिलॉन युनिट काय असतं? स्ट्रेनचं युनिट युनिटलेस. युनिटलेस. मग के चं युनिट काय असेल? न्यूटन पर मीटर स्क्वेअर, बरोबर आहे का? कळालं का सर्वांना? सो मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी इज नथिंग बट द डेल्टा स्ट्रेस बाय डेल्टा स्ट्रेन. So we can write down its unit where we know strain doesn't have any unit, stress has unit of Newton per meter square. So I can write down modulus of elasticity unit as Newton per meter square, and CGS unit is Dian per centimeter square. Okay. एक मीटिंग आहे मला, आपण इथे थांबूयात. Thank you for your time. We will discuss remaining things in the next lecture. Okay.